Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. विठ्ठला रे हे विठ्ठला रे तुझी वारी घेऊन आम्ही निघालो रे हे विठ्ठला रे हे विठ्ठला रे तुझी वारी घेऊन आम्ही निघालो रे तुझ्या नामाचा गजर करीत चाललो आता तुझ्या नामाचा गजर करीत चाला